नमस्कार, मी स्पृहा जोशी. मित्रांनो, 8 जुलै हा कविवर्य बाभ बोरकर यांचा स्मृतिदिन. आज यानिमित्ताने बाकीबाब बोरकरांची एक कविता मी तुम्हाला ऐकवणार आहे. खरं तर बोरकरांच्या कविता म्हटल्यावर नॉर्मली ज्या कविता ऐकवल्या जातात त्यापैकी ही कविता नाही आहे, पण खूप सुंदर आहे. आणि या कवितेचं गाणं कदाचित तुमच्यापैकी अनेकांनी ऐकलं असेल. कविता म्हणून सुद्धा मला ती तितकीच आवडते. आज म्हणूनच ही कविता मी तुम्हाला ऐकवतीये. तापल्या आहेत तारा तोवरी गाऊ नघे, तापल्या आहेत तारा तोवरी गाऊ नघे, स्वप्न आहे लोचनी हे तोवरी पाहू नघे, स्वप्न आहे लोचनी हे तोवरी पाहू नघे, रे फुलांचा बाण आहे अमृताची वेदना, रे फुलांचा बाण आहे अमृताची वेदना, नी सुखाचा आत आहे शापणारी यातना, त्राण आहे तोवरी सप्राण हे साहू नघे, त्राण आहे तोवरी सप्राण हे साहू नघे, स्वप्न आहे लोचनी हे तोवरी पाहू नघे, आग आहे लागलेली अंतरीचा मोहळा, आग आहे लागलेली अंतरीचा मोहळा, आणि आकाशात आहे आसवांचा सोहळा, आणि आकाशात आहे आसवांचा सोहळा, चालल्या आहेत धारा तोवरी न्हाऊ नघे, चालल्या आहेत धारा तोवरी न्हाऊ नघे, स्वप्न आहे लोचनी हे तोवरी पाहू नघे. आणि शेवटच्या ओळी आहेत, वादळी अंधारल्या पाण्यातुनी तेजाणुनी, कामिनी आवेगवेडी येत आहे दामिनी, जाग आहे तोवरी रे दीप हा लावू नघे, जाग आहे तोवरी रे दीप हा लावू नघे, तापल्या आहेत तारा तोवरी गाऊ नघे, स्वप्न आहे लोचनी हे तोवरी पाहू नघे. कविवर्य बाभू बोरकर ज्या पद्धतीने त्यांचं आयुष्य जगले, मला असं वाटतं त्यांची कविता हे त्यांच्या जगण्याचं चित्र आहे. दूरदर्शनवरती त्यांची मुलाखत घेत असताना पु ल देशपांडेंनी एकदा त्यांना विचारलं होतं की तुमच्यानंतर तुमच्या कवितेचं काय होणार, आणि त्यावर ताडकन बाभू बोरकरांनी कवितेतच उत्तर दिलं होतं, मी विझल्यावर त्या राखेवर नित्याच्या जनरीतीप्रमाणे, मी विझल्यावर त्या राखेवर नित्याच्या जनरीतीप्रमाणे, विस्मरणाचे थंड काजळी उठेल थडगे केविल माणे, मी विझल्यावर त्या राखेवर कवण्या अवस्थेच्या रात्री, धुळीत विखुरल्या माझ्या कविता धरतील चंद्र फुलांची छत्री, धुळीत विखुरल्या माझ्या कविता धरतील चंद्र फुलांची छत्री. बाभू बोरकरांच्या स्मृतीला यानिमित्ताने त्रिवार वंदन करूया. आणि ही कविता तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. आणखी अशा कुठल्या कविता वेगवेगळ्या तुम्हाला ऐकायच्या आहेत वेगवेगळ्या कवींच्या, त्यासुद्धा आम्हाला कळवायला विसरू नका. आम्ही या चॅनलच्या माध्यमातून जास्तीत जास्त कविता तुमच्यासाठी सादर करण्याचा प्रयत्न करू. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब सगळं करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन कन्सेप्टसोबत. तोपर्यंत बाय बाय.